आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. कवठेसरमध्ये क्रांती फाउंडेशनने होम मिनिस्टर स्पर्धा आयोजित केल्या होत्या. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी एक आदर्श व्यासपीठ तयार केलं होतं असं मत विलिंग्डन महाविद्यालयाचे प्राध्यापक भरत शिरगावकर यांनी व्यक्त केलं आहे. या स्पर्धेमध्ये सुजाता रोहन पाटील यांना आकर्षक पैठणीसाठी मिळाली आहे. स्वाती संतोष भोकरे यांना सोन्याची नथ, नम्रता अजित नांद्रेकर चांदीचे नाणे, सोनाली शरद पाटील यांना चांदीचे नाणे, अर्चना सचिन पाटील यांना चांदीचे नाणे यांनी बक्षिसे पटकावले आहेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच दीपाली पोपट भोकरे यांच्या हस्ते झालं. स्वागत व प्रास्ताविक माधुरी मगदूम यांनी केलं तर सूत्रसंचालन पंचशिला मगदूम आणि आभार सुरेखा पाटील यांनी मानले. या कार्यक्रमाला माजी सरपंच रमेशाबी फकीर, वैशाली चव्हाण, संजय पाटील, रोहित एकांडे त्यासह शीतल खुरपे, सरिता पाटील आणि गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.